हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। खास गुढीपाडवा निमित्त आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रीयन पारंपरिक गोडाचा पदार्थ श्रीखंड। आपण आधी दह्याचा चक्का बनवून घेणार आहोत। त्यासाठी इथे एक टोप घेतलेला आहे, त्यानंतर ही चाळणी ठेवलेली आहे। त्यानंतर त्यावर असा पातळ स्वच्छ कपडा घालून घ्यायचा आहे। हे अर्धा किलो घट्ट दही आहे। दही हे ताजंच असायला पाहिजे। त्यानंतर आपण हे असं त्यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे। त्यासाठी इथे आपण अशी गाठ मारून घ्यायची आहे। साधारण 3 ते 4 तास त्याला पाणी नितळू द्यायचं आहे। हँग करून असं ठेवलं तरी चालेल कुठेतरी, किंवा हे असं दही ठेवून त्याच्यावर काहीतरी जड वस्तू ठेवली तरी त्यातलं पाणी निघून जाऊ शकतं। तुम्ही इथे गाठ मारू शकता, किंवा असं जर तुमच्याकडे क्लिप असेल। हे घट्ट असलं पाहिजे असं। अशा प्रकारे त्यातलं पाणी निथळून साधारण 6 तास झालेले आहेत। इथे मी हे असं वजन ठेवून चक्का तयार करण्यास ठेवला होता। हा पहा, छान असा गोळा तयार झालेला आहे। इतर साहित्य पाहून घेऊया। मी केशर घेतलेली आहे, थोडीशी दुधामध्ये मिक्स करून। त्यानंतर इथे मी चारोळी घेतलेली आहे आणि अक्रोड घेतलेले आहेत। 1 टीस्पून वेलची पावडर आणि हाफ टीस्पून जायफळ पावडर अशी मिक्स करून घेतलेली आहे। त्यानंतर बदाम आणि काजूचे काप आहेत, ते मी थोडंसं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, साधारण 1 तास, बारीक तुकडे करून। 1 कप पिठी साखर घेतलेली आहे, ती आपण लागेल तशी घालणार आहोत। त्यानंतर हे गार्निशिंगसाठी काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत। हा जो दह्याचा चक्का घेतलेला आहे आपण, त्यामध्ये आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेणार आहोत। सर्वात आधी आपण पिठी साखर घालून घ्यायची। आधी मी अर्धीच घालून घेणार आहे। त्यानंतर भिजवलेले काजू बदामाचे काप घालून घेणार आहे। त्यानंतर वेलची जायफळ पावडर घालून घ्यायची। ही सर्वच घालणार आहोत आपण। दूध, केशर घालून घ्यायचे। हे सर्व मिश्रण खूप छान मिक्स करून घ्यायचं, आपल्याला एकजीव करून घ्यायचे। ते खूप सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे। चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। त्यानंतर चव घेऊन पाहिल्यानंतर थोडी साखर कमी वाटली की पूर्ण साखर मी घालणार आहे यामध्ये। अजून 10 मिनिटं तरी आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यावं लागणार आहे। ते खूप छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे। अजून 10 मिनिटं मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे। साखर आता बरोबर लागते। त्यामध्ये आता मी ही अक्रोड, चारोळी थोडी घालून घेणार आहे। परत साधारण 5 मिनिटं तरी मी हे चांगलं मिक्स करून घेणार आहे। हा पिवळा कलर येण्यासाठी दुधामध्ये मी केशर घातली होती, पण केशर घातल्याने इतका पिवळा कलर येत नाही। त्यासाठी मी थोडी हळद ॲड केली होती, नाहीतर तुम्ही फूड कलर सुद्धा वापरू शकता। साधारण 20 ते 25 मिनिटं मी हे मिश्रण छान असं फेटून घेतलेलं आहे।
आता ते खूप सॉफ्ट झालं आहे. तुम्ही पाहू शकता किती घट्ट श्रीखंड तयार झालं आहे ते. वेलची, जायफळ, ड्रायफ्रूट्स, श्रीखंड ही रेसिपी तयार आहे. चवीला खूप छान झाली आहे. तुम्ही नक्की करून पहा. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.